मायक्रोसॉफ्ट एक्सेल 2016 लेवल 1 हा कोर्स बिगिनर्ससाठी बनवलेला आहे आणि या कोर्समध्ये आपण स्प्रेडशीटचं नॉलेज असेल किंवा नसेल या सगळ्या लोकांच्या दृष्टीने हा कोर्स डिझाईन केला आहे. पण आपण काही बेसिक अपेक्षा धरल्या आहेत की तुम्हाला पर्सनल कम्प्युटरविषयी माहिती आहे, त्याच्यात फाईल्स फोल्डर्स करण्याविषयी माहिती आहे. या बेसिक अपेक्षेने आपण या कोर्सला सुरुवात करणार आहोत. या कोर्समध्ये बऱ्याच गोष्टी तुम्ही शिकणार आहात, जसं नॅव्हिगेशन एक्सेलमध्ये, वर्कबुकवर काम करणं, वर्कशीटला समजून घेणं, एक्सेलमधली फॉर्म्युलाज आणि फंक्शन अंडरस्टँड करणं, तुमचं वर्कबुकला प्रिंट करणं आणि एक्सेलमध्ये छानसे चार्ट्स बनवणं. या सगळ्या कोर्सचं ऑर्गनायझेशन आम्ही 20 मॉड्यूल्समध्ये केलं आहे, जेणेकरून तुम्हाला एक्सेलची पूर्ण माहिती मिळू शकेल आणि तुम्ही एक्सपर्ट व्हाल. सो चला तर शिकूया मग एक्सेल 2016.